तर राम राम भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रदीपराज व्लॉग 11. तर चला तुम्हाला दाखवतं आज काय झालं. तर या भावानं आणलं होतं आज रोट्याविटर. तर आम्ही याला केलं, जोडलं, चालू केलं. त्यानंतर मी गेलो टमाट्याच्या वावरात. मग हा भाऊ नेत होता मक्काचे बुट्टे ट्रॅक्टरवरती. तर याचे थोडीशी फार मी म्हटलं ट्रॅक्टर उचकन, पण ट्रॅक्टर तर काय उचकला, पण मी थोडासा नॉर्मली उचकला होता. तर चला ट्रॅक्टरचं तर मग काय ट्रॅक्टर गेला घरी. तर मी काढत होतो टमाट्याच्या वावरातून नळ्या. तर तेव्हाच माझी बकरी इकडं त्यानं दिलं एक बोकुड. तर या बाईकनं मी वडत होतो नळ्या वावराच्या बाहेर. तर असा सीन झालता. तर आता झालती संध्याकाळ. तर चला मित्रांनो, भेटतो उद्या न्यू ब्लॉगमध्ये. बाय.